जाऊ द्या तुम्ही आता सोडा विषय तो जडगावचा. आता लोक काय गाय देताय जडगावले. पहिला मुद्दा पाहिलं तर घरून निघवा त्या गाडीचा फोपड्या फोपड्या माणूस पुरावर जातो. अरे वा कॉलेज मध्ये तर भाई तू असं वाटतं की सकाळी अंग दिसणार लाज नाही भाऊ. आणि आता मला सांगा तुम्ही पुढे तर पुढे आता माहीत नाही आमल्या अपेक्षा होत्या नाही का पुढे काय होणार आहे. पण आमल्या असं वाटतंय 2023 मध्ये थोडं आमले चांगलं भेटेन, शिक्षण चांगलं भेटेन, बेरोजगार रोजगारी दूर होईन. आता तर पहिली पुरी लाई ठेवली जाय जडगावची. आता तर काही ढंगचं नाही आहे. आता पुढे पाहू आता कसं होईन. तर मला तर वाटतंय चांगलं व्हायलाच पाहिजे. नवीन वर्ष आलं की आपण काही ना काही संकल्प करतच असतो. गेल्या वर्षात कसंही जाव पण येत्या वर्षात आपल्याला काहीतरी नवीन हवं असतं. तर जळगाव लाईच्या माध्यमातून आज आपण काही जळगावकरांशी बोलतोय, जाणून घेतोय की 2023 साली त्यांना नक्की हवंय काय. बोल जळगावकर या विशेष सेगमेंटमध्ये मी चिन्मय जगताप आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि जाणून घेऊया नक्की जळगावकरांना 2023 काय हवंय. एकदम लंडन टाईप आपल्या जळगावमध्ये रोड खूप खराब आहे, धूळ पण जास्त आहे, प्रदूषण पण जास्त वाढतंय, गाड्यांचा वापर पण कमी व्हायला पाहिजे आणि लोकांना म्हणजे असं डेव्हलप करायचं म्हणजे विचार करायला पाहिजे जळगावचा. की जर जळगावमध्ये औद्योगिक किंवा दुसरे कंपन्या वगैरे जर नाही आल्या तर पुलं तर बनतात आहे, दोन दोन पूल बनतात आहे. जळगाव खूप मोठं होत आहे, जळगाव खूप मोठं होत आहे, पण कंपन्याज येणार नाही तर लोकांना पुण्याला आणि मुंबईलाच जावं लागेल. जळगाव पूर्ण खाली होत आहे आणि सगळे जळगावचे घरं खाली पडलेले. मी तर म्हणतो अर्धे 2023 जळगाव आपल्याला हे साफसुथरं आणि स्वच्छ बघायला आवडेल, जेणेकरून हे काय शहरामध्ये धुळीचं साम्राज्य पसरलेलं आहे हे कुठेतरी कमी झालं पाहिजे. याच्याने जवळपास रस्त्याने चालणं तर मुश्किलच होतं आहे, पण लोकांना श्वास घ्यायला सुद्धा प्रॉब्लेम होते या धुळीमुळे. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि एक चांगलं पूर्वीसारखं जळगाव शहर हे दिसलं पाहिजे लोकांना. ही अपेक्षा आपल्याला 2023 जळगाव महापालिकेकडून आहे. जळगाव शहराकडून अशी अपेक्षा आहे 2023 की आता जळगाव शहर 2022 धूळयुक्त आहे, तर 2023 जळगाव शहर धूळमुक्त पाहिजे. सबसे पहले यहाँ के रोड ठीक होने चाहिए क्योंकि गाड़ियाँ इतनी खराब हो चुकी है, तो ते खटारा खड्डे ठीक करने चाहिए रस्ते के और उनको अच्छे से मेंटेन करना चाहिए. अगर खड्डे खराब है तो उसमें आपको रेती नहीं डालनी चाहिए, आपको उसको अच्छे से रिपेयर करना चाहिए. खड्डे होने की वजह से बहुत ज़्यादा एक्सीडेंट और धूल क्रिएट हो रही है. 2023 के अगर खड्डे ठीक हो गए तो जलगाँव बहुत ज़्यादा डेवलप हो जाएगा. पहले जलगाँव में जो रोड्स है वो पैच हीलिंग से ठीक नहीं होने चाहिए, उनको फिर से रिकन्स्ट्रक्ट करना चाहिए, वो भी स्टार्टिंग से फ्रॉम द रूट. क्योंकि पैच हीलिंग की वजह से क्या होता है, जो मिट्टी है वो सरफेस लेवल पर रह जाती है, जिसकी वजह से एक्सीडेंट्स की बहुत प्रॉब्लम है. स्पेशली मेरे घर के सामने तो ये बहुत ही प्रॉब्लम है. सो आई विश कि खड्डे ठीक से हील हो जाए और रास्ते पूरे लाइक रिकन्स्ट्रक्ट किए जाए रादर दैन पैच हीलिंग. जळगावमध्ये 2023 हे जे आहे ना, 2023 सगळ्या रस्त्यांचे कामं 2023 आधी झाले पाहिजेत आणि 2023 हे नवीन वर्षात सगळं जळगाव शहर हे आपलं चांगल्या प्रकारे सुंदर शहर हे जळगाव दिसलं पाहिजे. इम्पॉर्टंट म्हणजे रस्ते खूप खराब आहे सध्या तरी, तर 2023 चांगल्या प्रकारे आलं पाहिजे. मी सध्या परिस्थितीला बिलकुलसुद्धा समाधानी नाही आहे. एक जळगावकर म्हणून, एक नागरिक म्हणून आणि या जळगावमध्ये मी जन्म घेतलेला आहे, आताची झालेली जळगावची जी परिस्थिती आहे ती जर बघता मी ॲब्सोल्युटली आय एम अनहॅपी. खाली अंगाचं जे शरीराचं पूर्ण असं एक एक पार्ट नाही ते दुखत नसेल माणसाचे, पहिले मुद्दा आहे. आणि दुसरं कारण धूळ जी होते शहरामध्ये सर्वांना त्या गोष्टीचा त्रास होतो, सर्वांना श्वास घेण्याची तकलीफ होते. रस्त्यांची कंडिशन सुधारायला पाहिजे, रस्त्यांवरती खूप धूळ झालेली आहे आणि जे सुरुवातीला जे चांगले रस्ते होते तेही आता जलवाहिनीच्या कामानिमित्त खराब करून टाकलेले आहे, तरी ते पूर्ववत व्हावे. धूळ तर एवढे येते त्याच्यामुळे दम्याचा त्रास, याचा त्रास, मणक्यांचा त्रास, सर्वच प्रॉब्लेम रस्त्यांमुळेच प्रॉब्लेम येऊन राहिले. ॲक्सिडेंटचे प्रमाण वेळोवेळी ॲक्सिडेंट एवढे होऊन राहिले, पुरा हायवेला साईड रोड नाही आहे, खड्डे एवढे की पूर्ण जळगाव खड्डेमय झालं आहे, पावसाळ्यात चालणं सुद्धा शक्य होऊन जात आहे. मनात ते बिनधास्त व्यक्त कर, घाबरू नकोस, बोल जळगावकर. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमचं वैयक्तिक मत असेल तर यात कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा म्हणजेच शेअर करा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा आणि बघत रहा जळगाव लाईव्ह.
धन्यवाद।